राजगो पोरी बघू गावात गेलो होतो. गावातून येताना आयन धाडलेले भॅट घेऊन डायरेक्ट डोंबवले गेलो. राजगो तसो साधो सरळ देवा धर्मातलो माणूस असा आणि नाणेच्या नरेंद्र महाराजांचं मोठं भक्त देखील असा. राजगो बोलता बोलता सांगून गेलो माका कल्याण डोंबवलीत घर हवा. मगे काय बाबल्याची रिक्षा घेऊन आम्ही गेलो कल्याणच्या मिड टाउन ग्रुपचे ऍडम आणि यू बिल्डिंग बघू. गेल्या गेल्या कवग्यान आमचं स्वागत करून आमका पाणी पाजले. कवग्यान माहिती पत्रक राजग्याच्या हातात देताच राजगो गोड लाजलो. ब्रोशर बघून आम्ही ईव्ही बघू गेलो. ईव्ही फिवी रवली बाजूक राजग्याचं लक्ष कवग्यावर. मग प्रत्यक्ष रूम बघू गेलो. गेल्या गेल्या राजग्यान हिरो सारखे पडदे खोलून बाल्कनीत गेलो. राजगो बाल्कनीची हवा खायपर्यंत मी डायनिंग टेबलचो ताबो घेतला. राजग्याक सोक लागताच थंड पाणी फ्रीजात बघू गेलो. ट्रॉलीत ग्लास बघल्यान ता देखील नाही. नळाक पण पाणी चेक केल्यान शेवटी राजग्याक काय पाणी भेटूक नाही. मगे बाबलो अलमारी उघडूक गेलो. एका साले मेलस तू अलमारी मगे बघ आधी ऐसपैस बेडरूम बघ. ह्या सर्व बघून बाबलो थबाकलो. माका म्हणता ह्या माका परवाडूचा नाही. अरे मेला लय स्वस्त असा फक्त 42.5 लाखात. तावसा राजगो खुश झाला. राजग्याशी बोलतानाच राजग्याच्या